फ्रेंड्स, मी मनीषा पाटील मराठी रेसिपीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे। आज आपल्याला पालकची भाजी बनवायची आहे। 5 मिनिटापूर्वीच मी हा पालक शिजवून घेतलेला आहे। ही पालकची भाजी बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं डाळीचं पीठ लागेल, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, थोडे शेंगदाणे, मीठ, जिरं, लाल चटणी, हळद आणि लसूण, थोडं तेल, एवढ्याच वस्तूंची आपल्याला गरज आहे। सर्वप्रथम मी गॅसवर पातेलं ठेवते, त्यात 1 पळी तेल टाकते, त्यानंतर थोडंसं जिरं, नंतर हे थोडे शेंगदाणे तळले जातात तोपर्यंत आपण थोडंसं लसूण बारीक करून घेऊ, त्याची पेस्ट बनवायची। शेंगदाणे परतवून घ्यायचे। हा जो शिजवलेला पालक आहे याच्यात 1 चमचा डाळीचं पीठ टाकायचं, म्हणजे भाजी आपली घट्ट होते। ते मिश्रण हलवून घ्यायचं आहे। हा पालक जुडी येते बाजूला, ती स्वच्छ धुवून निवडून धुतली आणि त्यानंतर चिरून घेतलेले आणि नंतर फक्त 1 शिट्टी गॅसवर त्याची होऊ दिलेली। आता हे डाळीचं पीठ याच्यात मिक्स झालेलं आहे, आपला शेंगदाणाही तळला गेला आहे। त्यात आपण गरजेनुसार 1 चमचा चटणी टाकू, हळद, कोथिंबीर टाकायचं आहे। त्यानंतर आपण ही जी काही भाजी शिजवलेली आहे पालकची, ती आपण याच्यात टाकायची आहे। हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे। त्यात गरजेनुसार मीठ टाकायचं, थोडं पाणी ॲड करायचं, जास्त घट्ट वाटतं ते गरजेनुसार, जर गरज पडली तर पाणी टाकायचं, तर काही गरज येत नाही। आता या भाजीला उकळी आली की आपली पालकची भाजी तयार होईल। उकळी येण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवू, अर्धवट उघडं। धन्यवाद मित्रांनो, माझं चॅनल पाहिल्याबद्दल।